आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत। आज आपण बनवणार आहोत डोसे आणि पौष्टिक डोसे बनवणार आहे आपण। त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहे ते मी तुम्हाला एक एक करून दाखवते। तर सगळ्यात पहिले मी तांदूळ सांगते। 2 वाट्या तांदूळ मी घेतलेले आहे आणि बासमती तांदूळ वापरलेले। त्यानंतर इथे मी मूग डाळ वापरली आहे। मूग डाळ सुद्धा मी एक वाटी घेतलेली आहे। उडीद डाळ घेतली आहे ती पण 1 वाटी घेतली आहे। हरभरा डाळ घेतली आहे। हरभरा डाळ मी अर्धी वाटी घेतली आहे। साबुदाणा घेतलेला आहे। साबुदाणा सुद्धा 1 वाटी घेतलेला आहे। शेंगदाणे घेतलेत। शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत। त्यानंतर हिरवे मूग घेतलेत। हिरवे मूग मी 1 वाटी घेतलेले आहेत। त्यानंतर इथे मसूर डाळ घेतलेली आहे। मसूर डाळ सुद्धा मी 1 वाटी घेतलेला आहे। तर मी तुम्हाला सगळं साहित्याचं प्रमाण दाखवलेलं आहे। मी तुम्हाला पुढची जी कृती आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते। साहित्य काय आहे ते मी तुम्हाला दाखवलंय। हे सगळं साहित्य आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आणि सगळं एकत्र ठेवलं तरी चालेल। एक पातेलं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे सगळं भिजत ठेवायचं। रात्रभर भिजत ठेवायचं आणि त्यानंतर सकाळी आपल्याला ते धुवून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे। आता हे सगळं मी भिजत घालते। रात्रभर म्हणजे 7 ते 8 तास भिजवावं लागेल आपल्याला हे। तर मी रात्री सगळं धान्य भिजत घातलं होतं ते मी दुसऱ्या दिवशी धुवून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलं। मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची टाकली, जिरं टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं। बस हिरवी मिरची वाटून टाकायची आणि जिरं पण वाटूनच टाकायचं। हे सगळं टाकलं आणि हे डोश्याचं पीठ मी तयार केलेलं आहे। आता आपण डोसे बनवून घेऊयात। आता डोसा बनवून घेते। डोश्याचं बॅटर जे आहे ते आपण तव्यावर टाकून घेऊयात। 2 चमचे डोश्याचं बॅटर मी तव्यावर टाकणार आहे आणि तो अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचा आहे नुसता, जेणेकरून तो पातळ पण होईल। आता हा डोसा मी खालून पण भाजून घेणार, खालच्या बाजूने पूर्ण भाजून घेणार आहे। त्यानंतरच आपण तो पलटून घ्यायचा। खालच्या बाजूने पूर्ण भाजून घेतलेला आहे। आता तुम्ही पलटून घेते। तुम्ही बघू शकता डोश्याला एकदम छान जाळी पण पडलेली आहे आणि कुरकुरीत पण झालेला आहे तो। आता खालची बाजू आपण भाजून घेऊयात। अशाच प्रकारे इथे मी चविष्ट डोसे बनवून घेतलेले आहेत आणि पौष्टिक सुद्धा आहेत। त्याबरोबर मी बटाटा बनवून घेतला आहे पिवळा खाण्यासाठी आणि हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे। हिरव्या चटणीची रेसिपी आपण भरपूर वेळा आपल्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलीच आहे आणि पिवळ्या बटाट्याची पण रेसिपी आपण सांगितलेली। मला डोसा आता दोन्ही बाजूंनी दाखवून घेते। डोस्याला छान जाळी पडली आहे आणि कुरकुरीत सुद्धा झालेला आहे तो। तुम्हाला जर आपली ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही या रेसिपीला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।